Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. भारतामध्ये अनेक राज्य आहेत, त्या राज्यांनी राज्यगीतं दिली आहेत. एक बंगाली भाषा तिनं राष्ट्रगीत दिलेलं आहे, पण मराठी भाषेनं विश्वगीत दिलेलं आहे. लक्षामध्ये घ्या, ज्ञानेश्वरांचं जे पसायदान आहे, आता विश्वात्मके देवे हे विश्वगीत आहे. ते कुठल्या पंढरीच्या विठ्ठलाला वगैरे सांगत नाही, ते सगळं विश्वात्मक देवाला सांगतात. सगळ्या जगाचं कल्याण कसं होईल सांगत असतात. त्यामुळे मराठीबद्दल अभिमान बाळगा. मराठी विश्वगीत देणारी आपली ही भाषा आहे. गोवा हीच एक सुंदर कविता मला वाटते. हिलाही काही सीमा नाही. जगभरातून लोक, पाण्यातून लोक येतात, आभाळातून लोक येतात, जमिनीवरून लोक येतात, आणि इथं आले की एकदा ह्या प्रेमातून पडतल्या बोलायच्या. 25 वर्षात लिहिणारे अनेक जण लिखाण रद्दीत टाकून मोकळे झालेले आहेत. हे मी स्वतः बघितले आहे. सातत्याने लिहिण्यावर काय होते त्याची उदाहरणे थोडीच आहेत. लिहिणाऱ्यामध्ये सातत्य राहायला हवे, चांगल्या दर्जाचे लेखन व्हायला हवे आणि सादरीकरण याबाबत कार्यशाळा शाळा व्हायलाच हव्यात. तरच अशा ग्रामीण भागात होणाऱ्या साहित्य संमेलन यशस्वी होते. पालीसारख्या गावात ज्या लोकांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेले हे संमेलन इथल्या प्रत्येक गावात व्हायला हवे. सन्मान मिळवून देण्यासाठी कुसुमाग्रजांचा कायम प्रयत्न राहिला. राजमुकुट, विदूषक, नटसम्राट, ययाती आणि देवयानी ही त्यांची नाटके अतिशय प्रमाणात गाजलेली आहे.